आज आपण बनवणार आहोत मोदक। तर मोदकासाठी ना पहिले आपण बनवणार आहोत मोदकाची पारी। त्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा, आणि 1.5 कप घेतले गव्हाचं पीठ। म्हणजे ज्या वाटीनी तुम्ही मेजरमेंट घ्याल ना तीच वाटी गहू आणि रवा दोन्हीही घेण्यासाठी वापरायची आहे। इथे मी घेतलेला आहे 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा। ह्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकले। आता मी काय केलं, कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले कडकडीत, आणि आता आपल्याला ते या पिठामध्ये मिक्स करायचं आहे। तर तेल गरम आहे, तर आता चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं आहे आणि सगळीकडे लावून घ्यायचं आहे। तुम्ही तूप असेल तुमच्याकडे तर तूप वापरा, पण तेलानेही छान होते पारी। आता आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे। गव्हाचं पीठ आणि रवा सगळीकडे इझिली अवेलेबल असतो। आता हे आपण तेल सगळीकडे लावून घेतलेलं आहे। तर आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी ऍड करू। हे पहा, सगळीकडे लावून घ्यायचे आहे असं चोळून चोळून तेल, आणि आता थोडं थोडं पाणी ऍड करून ह्याचं पीठ मळायचं आहे। तर पीठ फार असं घट्ट नाही भिजवायचंय, थोडंसं लूजच भिजवा। त्यामुळे काय होईल ना, रवा नंतर पाणी शोषून घेईल तर घट्टच होईल पीठ। त्यामुळे थोडंसं मऊच भिजवायचं आहे, जास्त असं घट्टसर असं भिजवायचं नाही आपल्याला पीठ। हे पहा, इथे आता मी हे पीठ भिजवलंय, मऊच भिजवलेलं आहे, जास्त घट्टसर भिजवलेलं नाहीये। आता आपण हे झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपण ह्याला सारणाची तयारी करायची आहे मोदकांची। त्यासाठी आपण हे पीठ आता झाकून ठेवायचं आहे। हे पहा, इथे मी सारण बनवण्यासाठी कढईमध्ये ना 1 छोटा चमचा साजूक तूप घेतलेला आहे। आता ह्या साजूक तुपामध्ये पहिले आपण सगळ्यात आधी 1 वाटी नारळ आहे हा नारळ खवून घ्या किंवा मिक्सरला वाटून घ्या। तर मी हा मिक्सरला वाटून घेतलेला आहे। हा 1 नारळ आहे। 1 छोटा नारळ आहे हा, ज्याचं जे नारळाचा जो किस आहे तो 1 वाटी झालेला आहे। तर हा मी मिक्सरला करून घेतलाय। तुमच्याकडे जर खोवण्याचा असेल वेळेवरती तर वेळेवरती खोवून पण घेऊ शकता, पण मिक्सरला जरी तुम्ही बारीक केलं तरी काही हरकत नाही। आपण सारणच बनवणार आहे ह्याचं। हा छान असं 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। हे खोबरं ह्याच्यातला ओलावा कमी करायचा आहे। लो फ्लेमवरती छान परतूया आपण ह्याला। हा आपला नारळ आपण छान असं 2 मिनिटं लो फ्लेमवर परतून घेतलेला आहे। आता तो एकदम छान असा कोरडा कोरडा वाटतो। ह्याच्यामुळे काय होतं ना, सारण ना छान राहतं, खराब होत नाही पटकन। म्हणजे तुम्ही हे 2-3 दिवस जरी मोदक ठेवले ना तरी खराब होणार नाही। आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये आपण ऍड करणार आहे थोडेसे मनुके। तर मनुके तुम्हाला तुपात भाजून घालायचे तर तसे घाला, किंवा असे टाकले तरीही चालतात। आणि 1 वाटी खोबऱ्यासाठी इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे। ह्याचं प्रमाण असं आहे, 1 वाटी ओलं खोबरं त्याला अर्धी वाटी गूळ। तुम्ही तुमच्या हिशोबाने, जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी टाकलं तरीही चालेल, प्रत्येकाच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण। आणि लो फ्लेमवरतीच हे करायचं आहे, नाही तर मग गूळ करपू वगैरे शकतो। आता हळूहळू या मिश्रणाला पाणी सुटेल। हे पहा, आता आपला गूळ हळूहळू ह्याच्यात विरघळतोय, ओलावा येत चाललेला आहे आपल्या मिश्रणाला। तर आपण काय करायचं ना, ह्याच्यामध्ये 1 चमचा भाजून घेतलेली खसखस मी पहिलीच भाजलेली आहे, ही 1 चमचा आहे। थोडेसे 4-5 वेलचीचे दाणे आणि छोटासा एवढासा तुकडा जायफळचा आहे, जो मी कुटून घेतलेला आहे। आता आपण हे ॲड करूया, म्हणजे जायफळ आणि वेलचीचा स्वाद आपल्या सारणाला छान येईल। आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जो वेलचीचा जो सुगंध आहे ना तो सारणामध्ये व्यवस्थित छान असा मुरेल। आता आपण हा गूळ विरघळू द्यायचा आहे। तुम्ही गूळ किसून पण वापरू शकता। हे पहा,
5 मिनटं ना लो फ्लेमवर मी हे सारण छान असं शिजवून घेतलेलं आहे. गूळ पण छान विरघळलेला आहे आणि आता हे छान असं कोरडं पण झालेलं आहे. तर आता आपलं सारण रेडी आहे. आपण हे का ताटलीत काढून थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सारण आता थंड झालेलं आहे. आपला पिठाचा मस्त असा मऊसूत गोळा पण तयार आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे मोदकासाठी असे छोटे छोटे गोळे बनवणार आहे आणि एक एक करून लाटून घेणार आहे पीठ लावून. हे पहा, हे पहा, इतकी घ्यायची आहे तळहाता एवढी आणि अशी लाटायची. जास्त जाड नाही, जास्त पातळी नाही. आणि आता आपण ह्याच्या पहिल्या आधी कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर असं एक एक बोटाचं अंतर सोडून कळी बनवायची आहे आपल्याला. हे पहा, बघू शकता. आता आपण मध्ये सारण भरायचं आहे. तर 1-1.5 चमचा सारण बसलेला आहे. 1 चमचा आणि वरती थोडस. तर आता आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत ना, ह्या अशा प्रकारे जुळवून घ्यायच्या आहेत आणि नंतर असं पिंच करायचं आहे ह्याला वरती. ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे, पीठ आहे, ते काढून घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे मोदक बनवून एका प्लेटमध्ये आपण ठेवत जायचं आहे. तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवते. हे पहा, अजून एक छोटी गोळी घेतली मी पिठाची. छान अशी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला मोठे मोदक बनवायचे असतील थोडेसे, तर ही पिठाची जी गोळी आहे ना, ती थोडी जास्त मोठी घ्या. मी छोटे छोटेच बनवते, तर मी तळहाता एवढीच बनवते. आता आपण सगळ्यात आधी ह्याची पारी बनवून घेणार आहे. हे पहा, असं पिंच करत जायचंय. जितक्या तुम्हाला पाकळ्या करता येतील ना, तितक्या करायच्या आहेत. हे पहा, आणि अशा घट्ट अशा पिंच करायच्या आहेत, ज्याच्यामुळे काय होईल ना, की ह्या अशा खाली बसणार नाही. तर आपण सारण जे आहे ना, हे मी हातानेच अंदाजे भरते ह्याच्यामध्ये. हे पहा, सारण भरलंय मी. आता सगळ्या पाकळ्या आपण जोडायच्या आहेत. आणि वरतीचं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे. आणि आपला छान असा मोदक तयार आहे. असे मोदक मी सगळे बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते की हे मोदक कसे तळायचे. हे पहा व्ह्यूअर्स, आपण ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, ज्याच्यावरती ना मी तेल गरम करायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम आहे मीडियम, आणि आपण मीडियम फ्लेमवरतीच मोदक तळायचे आहेत. जास्त हाय फ्लेम करू नका, नाही तर मोदक वरून करपतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. हे पहा, आपले छान असे मोदक तयार आहेत. इथे मध्ये एक मी करंजी बनवलेली आहे मोदकाच्या सारणाची.
माझी आई नेहमी सांगायची की मोदक बनवले की एक करंजी बनवायची असते आणि कधी मी दिवाळीला करंज्या बनवल्या तर मी हमखास एक नक्की म्हणजे नक्की मोदक बनवते. तिचं असं असायचं की मोदक बनवले तर एक करंजी नक्की बनवायची आणि करंज्या बनवल्या की एक मोदक. आता त्याच्या मागचं कारण तर मला नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा. तर आता आपण मंद गॅसवरती हे मोदक तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. जितकं तुम्ही मध्यम गॅसवरती तळाल ना तितके छान मोदक तुमचे टिकतील. तर जितके मावतील तितके मोदक अलगद हाताने आपण आता कढईमध्ये सोडून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम ना मी मीडियमच ठेवलेली आहे. तर मीडियम फ्लेमवरतीच आपण आता हे छान असे फ्राय करून घ्यायचे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे. छान असे सोनेरी कलरवरती तळायचे आहे, ज्याच्यामुळे हे खूप छान चव पण लागते आणि 2-3 दिवस आरामशीर टिकतात पण. हे पहा, मोदक मी येताना असे उलटे करून तळते, म्हणजे जे त्याचे टोकाजवळ ती जे आपण मोदकाचं हा वरचा भाग तयार करतो ना तो शिजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इथेच थोडा जाड असतो मोदक. त्यामुळे पहिला तो छान असा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे तळणीचे मोदक करताना, आणि नंतरून तो व्यवस्थित तळला गेला की मग तुम्ही उलटे करून मोदक छान असे फ्राय करून घेऊ शकता. गोल्डन ब्राऊनच करायचे आहेत, अजिबात पांढरट असे काढायचे नाही आहेत, तर मग मोदक ना मोदकची चव खराब होईल. जर तुम्ही पांढरट काढला तर कच्चट कच्चट लागेल चव. हे पहा, आता आपण हे मोदक छान असे सोनेरी कलरवरती तळून घेऊया. हे पहा, आता कंप्लीट मला ना 4 मिनटं झालेली आहेत मी मोदक तळतीये आणि आपले मोदक असे सुंदर असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. तर इथे मी एका प्लेटवरती टिश्यू पेपर घेतलाय, त्याच्यामध्ये आपण हे मोदक काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आता अशाच प्रकारे आपण सगळे मोदक जे आहे ते तळून घ्यायचे आहे. आणि आपल्या 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रव्यामध्ये ना आपलं पूर्ण सारण आहे ना त्याच्यामध्ये बसलेलं आहे. त्यामुळे जे मी प्रमाण सांगितले पिठाचं ते पण त्याच प्रकारे घ्या, म्हणजे तुमचं सारणही उरणार नाही आणि पीठही संपणार नाही. आता आपण हे मोदक देखील छान असे मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, कमीत कमी 4 मिनटं. आणि सारखं असं ह्यांना हलवत राहायचं, म्हणजे वरून खाली खालून वर. हे पहा, आपल्या मोदकांना किती सुंदर कलर आलेला आहे. हे पहा व्ह्यूअर्स, मी बाप्पांसमोर ठेवलेले आहेत हे मोदक. बघू शकता तुम्ही कसे दिसतायत ना, टेस्टी टेस्टी, यामी यामी. तर हे छान असे टेस्टी टेस्टी मोदक तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या गणपती बाप्पाच्या सीझनमध्ये तुम्हीही बाप्पांना छान छान मोदक करून खायला घाला.